नमस्कार. सगळ्यात प्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्या निमित्ताने तुम्हाला मी एक छान रेसिपी दाखवणार आहे. त्याचं नाव आहे मावा पुरणपोळी. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण पुरणपोळीचं पीठ मळून घेऊया. इथे मी घेतलंय पाव किलो मैदा. तर आपण तो घेऊया. ह्यात घालूया थोडंसं मीठ, 2 चमचे तेल घेऊया. आधी मिक्स करून घेऊया आणि मग त्यात आपण पाणी घालूया. आता आपण ह्यात पाणी घालूया आणि छान मळून घेऊया. पीठ थोडंसं सैलच मळायचंय. आता ह्यात पुन्हा थोडंसं आपण तेल घालणार आहोत. साधारण 2 टेबलस्पून घ्यायचे आणि छान आता मळून घ्यायचे. ते पुरणपोळी म्हटली की थोडंसं पीठ हे नरमच असतं. आता हे छानपैकी मळून झालेलं आहे. आता 15 ते 20 मिनिटांसाठी आपण ह्याला साईडला ठेवूया. आता आपण आतलं सारण बनवून घेऊया. मी इथे मावा घेतलेला आहे. साधारण पाव किलो मावा आहे. तर आपण हा आधी किसून घेऊया. मावा किसून झालेला आहे. आता आपण ह्यात पिठी साखर टाकूया. अर्धा चमचा वेलची पावडर. आता हे आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. छान असा हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, पुरणपोळी लाटायला घेऊया. आधी आपण गॅस सुरू करूया आणि मंद करून ठेवून देऊया. आता आपण काय करायचं, हे पुरणपोळी भरून घेऊया. बघा, हे जे आहे मैदा कसा छान असा भिजला गेलेला आहे आणि छान अशी तार येते. पुरणपोळीला तसंच पाहिजे. मग ती कुठचीही पुरणपोळी असो, काजूची बनवा तुम्ही, माव्याची बनवा की आपली नॉर्मल पुरणपोळी बनवली तरीही चालणार आहे. तर आपण हा असा गोळा घेऊया. थोडासा हलकासा ह्याच्यामध्ये भिजूया. साधारण पाव किलोमध्ये 10 ते 12 तुमच्या माव्याच्या पोळ्या किंवा पुरणपोळ्याही तेवढ्याच बनतात. हा ह्याच्यामध्ये असा घालायचा आहे छानपैकी. छान पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ही तव्यावर घालूया आणि तवा थोडासा मोठा करायचा आहे. थोडंसं तूप लावायचंय, कारण पुरणपोळी म्हटल्यावर तूप हे थोडंसं आलंच पाहिजे. आता हे पलटून घेऊया पुन्हा. यस. आता ही पुरणपोळी झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. गरमागरम अशा माव्याच्या पुरणपोळ्या तयार आहेत. त्यावर साजूक तूप, क्या बात आहे. तर ह्या येत्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की करून बघायच्यात. मला कमेंट्समध्ये कळवायच्यात. आणि ह्या छान छान रेसिपीज फक्त शक्य असतात रुचकर मेजवानीवर. त्यामुळे रुचकर मेजवानी पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.